हाय हॅलो एस एम क्रिएटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे। तर चला आज आपण बटाट्याची भाजी बनवणार आहोत। तर इथे मी 2-4 बटाटे असे कापून घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घ्यायचे 2-3 पाण्याने। तर त्याच्यासाठी मी आता इथे कोथिंबीर घेतलेली आहे, इथे शेंगदाणे असे बारीक दळून घेतलेले आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये, लसूण टाकून दळलेले ते शेंगदाणे। आणि आता आपण जिरे मोहरी हे मसाले घेणार आहोत। तर चला आता आपण बटाट्याची भाजी कशी बनवायची ते बघूयात। तर आता मी इथे प्रथम गॅसवर कढई ठेवून घेते। तर आपण गॅस पेटवून घेऊयात। कढई ठेवलेली आहे, तर आता याच्यामध्ये आपण 2 चमचे तेल टाकून घ्यायचे। तुम्ही कमी जास्त पण करू शकता। इथे मी 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे। मोहरी टाकून घ्यायची, तेल थोडं तापू द्यायचं। आता मोहरी टाकून घ्यायची आपण, अर्धा चमचा मोहरी तडतडून झाली की अर्धा चमचा आपण जिरे टाकून घेणार आहोत। इथे आपले जिरे आणि मोहरी अशी छान तडतडून झालेले आहे। चला आता आपण शेंगदाण्याचं हे बारीक केलेलं आपण टाकून घ्यायचं आहे। शेंगदाणे बारीक केलेले शेंगदाण्याचं वाटण टाकून घ्यायचं आहे फोडणीमध्ये, इथे बघू शकता हे अशा पद्धतीने। चला आता आपण मसाला टाकून घेऊयात। इथे मी पाऊण चमचा हळद टाकलेली आहे, 1 चमचा मी इथे लाल तिखट, 2 चमचे इथे मसाला टाकलेला आहे आंबारी मसाला, आणि थोडा अर्धा चमचा इथे मी काळा मसाला टाकलेला आहे। याला छान असं मिक्स करून घ्यायचं। फोडणीमध्ये आपण हे मसाला टाकून याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। आता आपण याच्यात थोडीशी कोथिंबीर पण टाकून घ्यायची। कोथिंबीर पण टाकल्यानंतर त्याला छान अशी मिक्स करून घ्यायची फोडणीमध्ये। चला त्याच्यात आपण फोडणीला तेल सुटण्यासाठी आपण आता थोडंसं पाणी टाकून घ्यायचं। आता थोडं आपण तेल सुटू देऊ याला फोडणीला। आपण थोडं पाणी टाकायचं आहे। आता याला आपण थोडं शिजवून घ्यायचं फोडणीमध्ये सगळ्या साहित्याला। तर इथे बघू शकता आपल्या फोडणीला असं छान तेल सुटलेलं आहे। तर चला आता आपण याच्यामध्ये हे धुतलेले बटाटे असे 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे। मीचे सालं काढून याला छान असं कापून घेतलं आणि स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलेलं आहे। तर आता हे फोडणीमध्ये आपण हे बटाटे टाकून घ्यायचे। बटाटे टाकून झाल्यानंतर याला छान असं मिक्स करून घ्यायचे फोडणीमध्ये, हलवून घ्यायचे चांगले, म्हणजे सगळा मसाला आपल्या बटाट्यांना लागला पाहिजे अशा पद्धतीने। तर अशा बटाट्याची भाजी खूप छान लागते। तर अशा बटाट्याची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा। ही बटाट्याची भाजी आपण पोळीसोबत, भाकरीसोबत आणि वरण भातासोबत किंवा खिचडीसोबत पण खाऊ शकतो। तुम्ही अशी बटाट्याची भाजी कोरडी पण करू शकता किंवा पातळ पण करू शकता। तर इथे मी आता तर चला आपण आता 1 ग्लास पाणी टाकून घेऊयात। इथे मी 2 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे। त्याला छान आता आपण हे बटाट्यांना आपल्या या फोडणीमध्ये या भाजीमध्ये असं छान शिजून घ्यायची आहे। आणि याला आता 10-15 मिनटं आपण आता बटाटे चांगले शिजवून घ्यायचे। हे बघा इथे बघू शकता। तर माझी जर रेसिपी तुम्हाला आवडत असेल किंवा माझी व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। असेच तुम्हाला नवीन व्हिडिओज बघायला मिळतील, रेसिपी बघायला मिळतील। तर चला आता आपण इथे आवश्यकतेनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे। मी साधारण इथे 1 चमचा मीठ टाकते। इथे बघू शकता 1 चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे। आवश्यकतेनुसार तुम्ही टाकू शकता। मीठ टाकल्यानंतर याला छान अशी मिक्स करून घ्यायची। आता याला छान अशी उकळी येऊ द्यायची, 2-3 उकळी येऊ द्यायच्या चांगलं। हे आपले बटाटे शिजेपर्यंत याला शिजू द्यायची। तर चला आता आपण या भाजीला शिजवून घेणार आहोत।